असे नवीन नवीन प्रयोग उद्योग आम्ही करत असतो आणि अजून एक उद्योग मी आज इथे करणार आहे, एका वेगळ्या भाषेतलं, माझ्यासाठी वेगळ्या आणि इकडची आपली असलेली भाषा. मी आज स्वामींच्या चरणी एक कन्नड भाषेतलं एक गाणं अर्पण करते. चुकलं माफलं, काहीतरी गडबड होईल, परंतु इथे नाही गाणार. म्हणतात तसं आपल्या घरच्यांसमोर आपण केलेला अभ्यास पहिल्यांदा आपण पाढे वाचून बघतो, तसंच काही आहे. आणि हा अभंग मला खूप प्रचंड आवडतो. भीमसेन जोशींच्या आवाजातला हा अभंग ऑलमोस्ट मी आणि माझी आई रोज ऐकायचो. डेअरिंगच झालं नाही की हे मी गावं, परंतु आज स्वामींच्या चरणी आल्यानंतर कसं काय डेअरिंग आलंय मला माहीत नाही. मी माझा अभ्यास केलाय. मार्क किती द्यायचे तुम्ही ठरवा. पाणी पिते.
ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಲುವೆ ಹಾರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಲುವೆ ಹಾರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕ್ಕರೆ ಉಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲರ ನಾಡಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ शंभर पैकी मार्क मिळतील का थोडे तरी पण खूप छान वाटलं खूप गोड भाषा आहे खूप छान कलाकार या भाषेने आमच्या संगीत क्षेत्राला दिलेत त्यामुळे मला आदर आहे या भाषेचा आणि हे आज मला इथे सादर करता आलं माझ्या आईला खूप आनंद होईल मी पण आज खूप खुश आहे याचं रेकॉर्डिंग मी नक्की तुमच्याकडनं घेऊन जाणार